मागे राम तू मातीचा घर एक नंबर. बसा. अरे धन्यवाद प्रसाद. भारी जा मजा येईल. पण जरा काहीतरी बाबा थंडा कोल्ड ड्रिंक काहीतरी पिझ्झा बर्गर मॅगी बघ खूप भूक लागते रे. मेनू कार्ड दे काहीतरी. मेनू होता तुमका हे जिला दाखव रे आपली खाद्य संस्कृती. आवडल कसं वाटलं आमचं कोकणातलं मेनू?